कैसून तरी भरून आणलेला आहे बघा. या काय या डस्टबिन काय नाही तिखायचं ते भरून आणलेला. या डांबर नाही ह्याच्यात सगळी माती बिन मिक्स आहे, त्यामुळे रवाचं पण नाही. याची परिस्थिती आहे मंडळी. नो आज असं वाडीतनं जाय होतंय घरात, तुमका नगरपालिकेची बोगस कामा दाखवतंय. काय असं तर दाखवायचं म्हणा लक्ष होयो समजला. आणि ह्या बघा काय असं कोणचं लक्ष नाही. अधिकारी थंय बसलो खुर्चेर काय करतात काय माहित नाही. अधिकारी जातो लोक 4 व्हीलर येईन आणि आमचं साधो माणूस जातो 2 व्हीलर येईन. 2 व्हीलर जातो त्याची गुटली पडतली आणि गुटली पडली तर त्याला डायरेक्ट बांबोळी घालायचा लागताला. आमच्या हॉस्पिटल नाही साधा, आता हॉस्पिटल असला तर त्या डॉक्टर नाही आणि ह्याच्यात काय एकच नाही, ह्याच्यात सिमेंट नाही काय एकच नाही. बाबा या काय आहे सांग. हा अक्षरशः सावंतवाडी नगरपालिकेकडून पट्टी लावायची कामं चाललेली आहे. ती तो रस्ता होता त्याचा आणून डस्ट टाकली आहे, म्हणजे ह्याच्यामुळे अजून नुकसान होणार आहे. ह्याच्यामध्ये वाहनधारकांना त्रास होणार आणि हा मेन रोड आहे. इथून बस डेपो जातात, शालेय विद्यार्थी जातात, तर हे पूर्णपणे हे बोगस काम आहे नगरपालिकेचं. या आताच्या आता काढू काय आम्ही तुला सांगतो आणि ह्या काढून घे तू. आणि ह्या कोणतरी पडलो ना आणि ह्या सकाळात कोणतरी पडलो त्यांच्याकडे हॉस्पिटल सुद्धा नाही, डायरेक्ट बांबोळी जावं लागताला. समाजला सगळ्यांचं पुष्पा होतो पुष्पा समाजला 100% पडतले आणि नुकसान पडतलेच झालं. चुकाचंच हे नाही तो. पट्टी लावण्याची कामं करण्यापेक्षा जी महत्वाची कामं आहेत त्याच्यावर लक्ष द्या, नको ते धंदे करण्यापेक्षा. आणि कोणतरी पडतलो आणि डायरेक्ट बांबोळे भरायला लागताला. यांच्याकडे कसली सोय नाही. सगळा भावान का काय घातला नाही, आम्ही आड्याक सुद्धा घाललो नाही. वाट लावत आहे ते, ह्याच्यापेक्षा होते ते खड्डे बरे होते. यांच्याकडे जर ह्या नसतं ना सामान नसा त्या बघा हळी टाकलेला एवढी ना बाजूकच हिरेती टाकलेली या आणि डस्ट टाकलेली या, त्याच्यात सिमेंट कालवा आणि घाला तातडी वरा रवताला. समजला पदाधिकारी असा त्याला कळावा आहे ना डांबार रवताला काय रवताला सकाळला रवताला काय या डांबार खैना आडला नाही खैचा निकळलेला यो गुणो. अरे पण रवाचा उपयोग आहे, मालच उपयोगी नाही तो मालच उपयोगी नाही. अडे कोणतरी पडलो ना तर ते हॉस्पिटल वरान मरतलो. समजला बांबोळे जायचं इतके मोठे गुंडेत घातला नाही तर बघा लक्ष द्या जरा. तर आता ह्या यांका काढून राहिलेला असा कारण आपलं माणूसच पडतोला, त्यामुळे पुन्हा या सगळ्या काढून घेतो. त्याला लक्ष द्या म्हणजे तुम्ही पण शेअर करा व्हिडिओ.